मिळाले, धावांचं योगदान वाढवावं लागेल. त्यासाठी पाहूया विवेकची तयारी. फुल लेनचा बॉल, बॅटरी लिडिंग बॉल मागे, फ्लाय स्वीपला शतरक्षक त्या ठिकाणी अवेलेबल आहे. एक रिस्की सिंगल पूर्ण झालेली आहे. दरम्यान एखाद्या पिछे वाढ धावसंख्या पोचते 6 या आकड्यावर. 6 रन्स ऑन बोर्ड. मानदेवी भैरवनाथ क्रिकेट क्लब मान या संघाने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण निवडलेलं आहे. आणि रवी बाळा गायकवाड या संघाला, स्पोर्ट्स फाउंडेशन या संघाला करायची फलंदाजी. आणि पाहूया दोन फलंदाज आतापर्यंत प्रयत्न करतात मोठ्या धावसंख्येसाठी. त्यांचे अथक प्रयत्न दिसत आहेत, पण गोलंदाज देखील तितक्याच गुणवत्तेचा आहे. ऑन साईडला बॅट्सविंग तर उत्तम आहे, पण एलिव्हेशन जास्त, डिस्टन्स कमी, मिड विकेटला कॅच ड्रॉप. शुभम माने यांच्याकडून कॅच ड्रॉप झालेली आहे. आणि आता थ्रो बॅटिंग एंडला तोपर्यंत दोन धबा पूर्ण करण्याची संधी सुद्धा मिळाली. या चुका नको आहेत. जेव्हा आपण अग्रमानांकित स्पर्धेमध्ये आपल्या गावाचं प्रतिनिधित्व करत असतो, अशा वेळेला तुमच्याकडून 100% योगदान मिळावं असंच तुमच्या ग्रामस्थांना वाटत असते. चुका समोरून कोण करत नाही, चुका होतात, पण हा इझी अटेम्प्ट होता. दरम्यान धावसंख्या झालेली आहे 5 चेंडूंच्या समाप्तीनंतर बिनबाद 8. बॉलर तयार निलेश. फुल टॉस, ऑन साईडला आडव्या बॅटनं खेळताना बॉलला उडवलंय, मिड विकेट सीमारेषा पार. मिळतील या धावा 6, फ्लॅटेड सिक्सर. एक उल्लेख सकाळी मुळशी तालुक्याचा केला होता. या ठिकाणी गुरुत्वाकर्षण धरण सुद्धा आहे मुळशी तालुक्यामध्ये. दोन शहर, हिंजवडी आणि पिरंगुट. आणि पिरंगुटचेच आमचे आपले समालोचक तुषार गवारे, चांगली कामगिरी त्यांच्या वतीनं. आणि मावळच्या आमच्या सोबतीनं आता कमी तेथे आम्ही डिजिटल स्कोरर योगेश सावळे माझ्या डावीकडे पाहायला मिळत आहेत. क्रिक लाईव्ह स्पोर्ट्स या यूट्यूब वाहिनीवर आपण या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण पाहतोय. खरं तर आता घर बसल्यासुद्धा तुम्हाला एक वेगवेगळ्या अँगलनं ही स्पर्धा पाहता येते. तर आधुनिक तंत्रज्ञान आहे, आणि आधुनिक तंत्रज्ञान बघा जसं नाव या ठिकाणी घेतलं, दीपक मंडले सर दुपारच्या सत्रामध्ये जॉईन झालेले आहेत. खरं तर उत्क्रांती आवश्यक आहे. आणि दीपक मंडले सरांची ती क्रिकेटवरची आरती तर पूर्ण पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये गाजली होती. तर ती उत्क्रांती आवश्यक आहे प्रत्येक समालोचकाच्या माध्यमातून काहीतरी नवीन आणणं. आणि दीपक मंडले सर नेहमीच ते नवनवीन संकल्पना घेऊन येताना आपण ऐकलेलं आहे. चाहूया आपण पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेनं. धावसंख्या पाहणार आहे 14 धावा, 14 रन्स. धीम्या गतीचा बॉल, तितक्याच दुप्पट वेगानं केलाय प्रहार. बॉलला थेट उडवलंय, काऊ कॉन सीमारेषा पार. येतोय गगन भेदी षटकार सिक्सर. निक्सन सर आपण पाहतोय स्ट्रायकिंग एंडला, आणि बॉलिंग एंडला आपण महेश जाधव सर पाहतोय. ज्यावेळी सर तिसऱ्या पंचाच्या भूमिकेत, एकूण 6 दिवसांचा हा प्रवास, प्रत्येक गोष्ट या ठिकाणी शिस्तीने पाळली जाते. मग ती पंच कमिटी असू द्या, समालोचन असू द्या. स्वप्नील देखील खूप चांगली स्कोरिंग करत आहेत क्रिकेट या डिजिटल मीडियमवर. धावसंख्या 20 झालेली आहे. बॉलिंग ट्रॅकवर नवीन गोलंदाज प्रतीक वाबळे. ऑन साईडला क्रॉस बॅटेड पूल केले क्षेत्ररक्षक आहेत, पण बॉलचा बाउन्स व्यवस्थित नियंत्रित करता आला नाहीये. आणि त्याचमुळे त्या बाउन्सच्या आधारावर फलंदाजाला मिळतोय फायदा. 4 धावांचा आहे चौकार. की तुमची जर खेळपट्टीवर हालचाल चांगली झाली तर धावफलावकार तुम्ही मालामाल व्हाल. आणि तीच मैदानाच्या आतमध्ये विवेक सपकाळ यांच्या वतीनं पाहायला मिळते. 3 चेंडू त्यांनी घेतले आणि 11 धावांचं योगदान त्यांच्या वतीनं मिळालेलं आहे. ऑन साईडला फिरवलाय, थेट बॉलला उडवलाय, भुकुम गावामध्ये घेऊन या हा बॉल. बॉल सीमारेषा पार षटकार सिक्सर. बॅटिंग पहिल्या 3 बॉलवर आपला आक्रमक पवित्रा पाहायला मिळालेला आहे. विवेक सपकाळ यांचा 2 षटकार 1 चौकार, धावसंख्या पोचते 30 या आकड्यावर, 3 for 30. आणि हवेच्या झोताने आपल्या फलंदाजीला कशा पद्धतीने वापरायचं आहे ते गणित या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने सोडवतोय विवेक सपकाळ.
या ठिकाणी गोलंदाज विचारात आहे नक्की पुढचा चेंडू हाताळायचा कसा, पण त्याच ठिकाणी तुमचं पूर्वनियोजन, तुमचं एस्टिमेशन ते खूप महत्वाचं आहे. पुढच्या चेंडूवर मला नक्की काय करायचं, बॉलर तयार, चांगला बॉल, वाईड यॉर्कर, बॅटची एज, बॉल मागे, क्षेत्ररक्षक चुकले, शॉट थर्ड मॅनचे, बॉल जातोय हळू हळू हळू, थर्ड मॅन सी मारेशा पार, मिळतील या चार, नशिबाला चौकार, 1-2 का 4. देतात की आशिष आणि विवेकची ही जोडी तर अजिंक्य राहिलेली आहे कित्येक स्पर्धांच्या माध्यमातून, आणि पाहूया या ठिकाणी आता त्या जोडीला भेदेल कोण. गोलंदाज प्रयत्न करतोय पण या ठिकाणी प्रयत्न फोल ठरत आहेत. पुढचा बॉल, विवेकचा अप्रोच चांगला, बॅटच्या आतल्या बाजूला बॉल कनेक्ट होईल, मिडविकेटला, क्षेत्ररक्षक सर्कलच्या आतमध्ये थ्रो होईल, बॅटिंग एंडला तोपर्यंत एक सिंगल होते पूर्ण, एखादा विचेवर, एखादा विचेवर, 9 सेकंद पोहोचते, बिन बाद 35 धावा, 35 रन्स ऑन बोर्ड. हा या षटकातला पहिला बॉल जो आहे जो मैदानाच्या आतमध्ये थांबलेला आहे, बाकी चारही बॉल मैदानाच्या बाहेर पोहोचले होते. 2 षटकार 2 चौकार त्यानंतर ही सिंगल आपण पाहतोय. धावफलकावर 5 चेंडूमध्ये 21 धावा प्रतीक वाबळे यांनी खर्च केलेले आहेत आणि त्यांची भरपाई करण्यासाठी अजून एक चेंडू बाकी आहे. लेट सी या पुढच्या चेंडूवर त्यांना त्यांची परिपक्वता सिद्ध करता येते का, कारण म्हणतात की तुम्ही स्वतःला सिद्ध करा, जग तुम्हाला 100% प्रसिद्ध करायला आहे. आणि पाहूया या ठिकाणी तसाच खेळ प्रतीक वाबळेचा पाहायला मिळतोय का, कारण तुर्तास ते थोडे महागडे ठरलेले आहेत. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज आशिष गायकवाड, खूप वेळानंतर स्ट्रायकिंग एंडला स्विच केलं स्वतःला, पण तो फायदा झाला नाही. धावचितच्या स्वरूपात संधी आली होती पण बॉल आणि स्टंपचं कनेक्शन होत नाही आहे. 2 षटकांचा खेळ संपलेला आहे. येस, लेग बायचे 1 धाव असेल. 2 षटकांचा खेळ संपत धावसंख्या झालेली आहे 36. 36 रन्स ऑन बोर्ड, नो लॉस. चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. रवी उर्फ बाळाभाऊ गायकवाड स्पोर्ट्स फाउंडेशन झांबे या संघाकडून एक चांगली फलंदाजी पाहायला मिळते. बघा, म्हणतात ना की नाणेफेक जिंकणं हा नशिबाचा भाग आहे आणि क्रिकेटचा सामना जिंकणं हा तुमच्या मेहनतीचा भाग आहे. खरं तर मान संघाने नाणेफेक जिंकली, क्षेत्ररक्षण निवडलं, पण फायदा कोणाचा होतो सध्या फलंदाजांचा, हेच ओळखणं गरजेचं आहे की टॉस तर आपण जिंकणार आहोत किंवा टॉस पराभूत होणार आहोत, आपल्याला फलंदाजी करायची आहे, आपलं म्हणणं आलेला गोलंदाजी करायची आहे. दोन्ही क्षेत्रांसाठी आपल्याला तयारीत राहावं लागतं. जर तुम्ही क्रिकेटचा खेळ खेळताय, प्रत्येक वेळी तुम्हाला गोलंदाजीच मिळणार आहे, प्रत्येक वेळी तुम्हाला फलंदाजीच मिळणार नाही, तर दोन्ही गोष्टींसाठी तुम्हाला तयारीत राहावं लागतं. आता पाहूया पहिल्या 2 षटकांची भरपाई करण्यासाठी नवीन गोलंदाज कुठला वापरला जाणार आहे मान संघाकडून. आणि गोलंदाज येतोय कमेंट्री बॉक्स एंडकडून. निलेशलाच कंटिन्यू करण्यात आलेलं आहे, निलेश मोहिते, कारण निलेशकडे पेस आहे. शॉर्ट ऑफ लेन हा बॉल होता, ऑनसाईडला आडव्या बॅटनं खेळलेत. हॉरिझॉन्टल स्ट्रोकवर जास्तीत जास्त भर देतोय फलंदाज आशिष गायकवाड. त्यांचा आवडता कम्फर्ट झोन आहे स्क्वेअर लेग, मिडविकेटमध्ये त्यांना जास्तीत जास्त खेळण्यास पसंत पडते आणि तेच आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे. आणि तुर्तास आपण जर निलेश मोहिते यांचा विचार केला, पहिल्या षटकामध्ये त्यांच्या वतीनं 14 धावा खर्च झाल्या होत्या, विकेटचा शोध अजूनही अपूर्ण आहे, तो शोध घ्यावा लागेल, तरच कुठेतरी एक पुनरागमन होऊ शकेल या सामन्यामध्ये झांबे संघाचं. स्विचिंग या ठिकाणी प्रत्येक जण करतोय जे खूप आवश्यक आहे. प्रत्येक मैदानावर खेळताना आपण मैदानाच्या भौगोलिक परिस्थितीवर देखील अभ्यास केला पाहिजे की कशा पद्धतीने आपण या मैदानाचा फायदा उचलू शकतो. खरं तर पुण्यामध्ये आपण जेव्हा येतो रिस्ट्रिक्टेड झोन तुम्हाला खूप कमी ठिकाणी पाहायला मिळतील, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वर्तुळाकार मैदान खेळण्याची संधी मिळते. त्यातल्या त्यात या आपण स्वयंभू श्री रामेश्वर कर्ण भुकुममध्ये दोन्ही एंडने खेळण्याची संधी देतोय. हा तर एक सोपा बॉल होता फलंदाजासाठी, पण तितकाच चांगला मेहनतीचा एफर्ट आपण बॅकवर्ड स्क्वेअर लेग झोनमध्ये पाहिला. दरम्यान ही 1 धाव पूर्ण करता आलेली आहे, थोडी एनर्जी वाचवली जाते. जर निलेश मोहिते यांचा विचार केला तर गेल्या वर्षी उत्कृष्ट गोलंदाज हा खिताब त्यांनी पटकावला होता आणि खिताबाचं स्वरूप होतं एक सायकल, एक टेलिव्हिजन सेट आणि ट्रॉफी. एकूण 14 विकेट्स मागच्या हंगामामध्ये त्या घेतल्या होत्या. 8 ओव्हर्समध्ये 8 मॅचेसमध्ये 14 विकेट्स निलेश मोहिते यांच्या नावावर होत्या, पण तोच विकेटचा शोध अजूनपर्यंत घेतला जात नाहीये. मागच्या वर्षी आपण या ठिकाणी आपली प्रतिभा सिद्ध केलेली आहे, पण ती प्रतिभा या वर्षी सुद्धा तुम्हाला दाखवावी लागणार आहे. प्रत्येक वर्ष या ठिकाणी वेगळं असतं, ते मान्य करायलाच हवं, पण प्रत्येक वर्षानंतर तुमच्याकडे प्रगती देखील व्हायला पाहिजे. ती प्रगती झाली तर मग तुमचं क्रिकेटचं हे जे करिअर आहे ते चांगल्या पद्धतीने पुढे सरकत जाईल. हा डॉट बॉल आलाय, धावसंख्या थांबले 37 वर. बघा, यावेळेस परफेक्ट कनेक्शन झालंय, परफेक्ट एलिव्हेशन मिळालंय,
परफेक्ट फोर्स मिळालाय, बॉल जाते स्क्वेअर लेग सीमारेषा पार, स्काय स्क्रॅपर सिक्सर षटकार. पड आता चांगली बॉलिंग हे कधी आम्हाला म्हणता येईल, जर विकेट घेतला जास्तीत जास्त डॉट आला तर चांगली बॉलिंग मानसंघाकडून होते असं आपण म्हणू शकतोय, पण तुर्तास फलंदाजीच्या वरच्या दर्जावर आहेत. आपण जांबे संघाच्या फलंदाजांचा आढावा घेतला तर ज्यामध्ये विवेकच्या 29 धावा, आशिषच्या 15 धावा, चांगली पार्टनरशिप पहिल्या विकेटसाठी नाबाद 45. दुपारच्या 17 वाऱ्याचा प्रभाव या मैदानावर तुम्हाला प्रचंड प्रमाणात पाहायला मिळतोय, आणि म्हणूनच मी उल्लेख केला की आपण कुठल्या मैदानामध्ये खेळतोय, दोन्ही एंडने खेळताना आपल्याला कसं स्विच करता करायचं आहे स्वतःला, कशा पद्धतीनं सोफेर फलंदाजीसाठी प्रयत्न करायचे तो खूप महत्त्वपूर्ण पर्याय आहे. पडता हवेच्या विरोधात खेळण्याचा प्रयत्न फसलाय, ऑपॉर्च्युनिटी बनली होती पण नशिबाचा नाश्ता करून आलेत फलंदाज, त्याचमुळे क्षेत्ररक्षक दूर होते, बॉल ज्या ठिकाणी लँड झाला. एकूण मिळतात या 2 धावा धावसंख्या पोहोचते 47 आकड्यावर. विवेक सपकाळ जबरदस्त फलंदाजी, 31 धावांचं योगदान त्यांच्या वतीने पाहायला मिळते. 3 षटकांचा खेळ संपलेला आहे, 3 षटकांचा खेळ संपून धावसंख्या तुम्हाला पाहायला मिळते झालेली आहे 47 धावा, 47 रन्स ऑन बोर्ड. 16 गतीनं हा धावफलक पुढे सरकत चाललेला आहे. खरं तर कित्येक संघ आपण जर या स्पर्धेमध्ये पाहिले ज्यांनी खरंच आपली जी गुणवत्ता आहे ती टिकवून ठेवलेली आहे, गुणवत्ता प्रत्येकाकडे आहे पण ती गुणवत्ता टिकवून ठेवणं हे खूप महत्त्वाचं होऊन बसतं. कारण मागच्या सीझनला तुम्ही एक बेंचमार्क सेट केलेला आहे की मागच्या पर्वाचा उपविजेता कोण, मागच्या पर्वाचा विजेता कोण, आणि त्या संघावर प्रामुख्याने लक्ष दिलं जातं. आपण जर मागच्या संघाचा विजेताचा विचार केला तर मागच्या संघाचा मागच्या स्पर्धेचा विजेता होता कासारसाई, तर कासारसाई या संघाकडे त्या दृष्टिकोनातून प्रेक्षक बघतायत की यावर्षी सुद्धा कासारसाईकडून चांगला खेळ पाहायला मिळेल, पण तो संघ या स्पर्धेमध्ये टॉप 6 आलेला आहे आणि त्याचमुळे आता अजून जास्त ही चुरस वाढणार आहे. उद्या तर खूप जबरदस्त धमाका असणार आहे प्रेक्षकांसाठी, तर खूप चांगली मेजवानी आहे, मी म्हणेन जेवणाची मेजवानी तर आहेच आहे पण बक्षिसांची मेजवानीसुद्धा प्रेक्षकांसाठी असणार आहे. आणि बक्षिसाचं स्वरूप बघा ना, तुम्हाला बाईक जिंकता येणार आहे, तुम्हाला सायकल्स जिंकता येतील, तुम्हाला बोकड जिंकता येणार आहे, तुम्हाला सोन्याची अंगठी जिंकता येणार आहे आणि आपण भूकुम नगरीमध्ये आहोत त्याचमुळे बक्षिसं संध्याकाळपर्यंत अजून वाढतील यात कुठलंच दुमत नाही आहे. हे माझं शब्द लिहून घ्या, अजून बक्षिसांमध्ये वाढ संध्याकाळपर्यंत होणार आहे. आता सर्व कुपन्स त्या ठिकाणी घेत आहेत, सर्व प्रेक्षकांचं स्वागत आपण करतोय. दरम्यान सुमितजी मस्कुटे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं मी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. चला सामना थांबू देऊ नका, पेनल्टी आहे 20 मिनिटांमध्ये जर 4 षटकं पूर्ण केली नाहीत तर. नवीन गोलंदाज रवी भाऊ आलेत, फुलालींचा बॉल स्टेप आउट झाले, ऑफ ड्राईव्ह, क्षेत्ररक्षक लॉंग ऑफ चे पडतात कमी उजवीकडे सरकताना, बॉल सीमारेषा पार, किती धावा मिळतील, 1 2 3 4 चौकार. रवी भाऊंच्या कमरेवर हात गेलेले आहेत, खरं तर जॉकोलेनसाठी ते प्रयत्न करताना पाहायला मिळाले पण फलंदाज देखील तितकेच चाणाक्ष आहेत, ते स्टेप आउट झाले, फुल टॉस घेतला आणि त्यानंतर सरळ बॅटचा वापर करताना फुल फ्लेज बॅटिंग. आता मैदानाच्या आतमध्ये आपण आशिष गायकवाड यांची पाहतोय, एका बाजूने विवेक किल्ला लढवत आहेत आणि विवेकची साथ आशिषला मिळते, चांगली पार्टनरशिप, अर्धशतकी भागीदारी या दोघांची पाहायला मिळते. 51 धावा नाबाद, 51 धावा पाहायला मिळतात. तर मी सर्व खेळाडूंना आणि मान्यवरांना विनंती करतोय की जेवणाचा आस्वाद घ्या, खरं तर भूकंप नगरीमध्ये आहोत आणि प्रत्येक दिवशी वेगळी व्यंजनं चाखण्याची संधी मिळते, त्याचमुळे एकही दिवस चुकू नका. अजूनही कोणी जेवलं नसेल तर आपण भोजन कक्षात जाऊन जेवणाचा आस्वाद घ्यायचा. दरम्यान अलॉंग द ग्राउंड हा स्ट्रोक जनरेट केलाय, क्षेत्ररक्षक पोचतील डीपमधून पुढे, सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट करायचा मौका होता पण त्या ठिकाणी नकार आलेला आहे, मिळते फक्त ही एक धाव, एका तवीचेवर धावसंख्या पोचते 52, 52 रन्स ऑन बोर्ड, 52 धावा धावकार आहेत. आता सर याच गतीनं धावल धाव पुढे गेला तर 78 धावा बनवल्या जाणार आहेत, एक चांगली धावसंख्या उभारण्याची जय्यत तयारी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. जांबे संघाकडून पुढचा सामना खेळला जाणार आहे, भुगाव क्रिकेट क्लब वर्सेस रिहे वॉरियर्स. चला दोन्ही कॅप्टन टॉससाठी तयारीत राहायचं आहे, भुगाव क्रिकेट क्लब आणि रिहे वॉरियर्स दोन्ही संघाच्या कॅप्टनने इनिंग ब्रेकच्या अगोदर टॉस बॉक्सच्या बाजूला उभं राहायचं आहे, आपण करणार आहोत टॉस. रवी भाऊ बॉलिंग ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळते, पंचांच्या उजवीकडून स्टार्ट घेतात, धावसंख्या 52 झालेली आहे,
जांबे संघाची. एकंदरीत सुरुवातच आक्रमकतेची पाहायला मिळालेली आहे जांभे संघाची आणि प्रत्येक षटकामध्ये धावांचा ओघ वाढत राहिलेला आहे. फुल टॉस, डोक्यावर हात, टोपी काढली, म्हणजे इतका सोपा मौका कसा सुटला माझ्याकडून, ती निराशा त्यांच्या देहबोलीवर पाहायला मिळते. कधी कधी फुल टॉसच्या तयारीमध्ये फलंदाज नसतात आणि त्याचमुळे ती तयारी नसल्यामुळे स्ट्रोक व्यवस्थित कन्वर्ट करता आला आणि हे 6 किंवा 4 तर सपशेल मिळू शकल्या असत्या, पण त्या मिळाल्या नाहीत, म्हणूनच ती निराशा पाहायला मिळते. आणि आता त्या ठिकाणी पोचतायत आशिष, इतका सोपा मौका तुम्ही कसा सोडू शकता, ते देखील तुम्ही हवेच्या झोताच्या सहाय्यावर आहात, रायटी बॅटर आहात आणि त्याचमुळे एकूण एक प्रत्येक चेंडूंवर तुम्हाला व्यवस्थित लक्ष देऊन खेळायचं असते. तीच चर्चा कदाचित आशिष गायकवाड करताना पाहायला मिळाले. विवेकशी 9:52 झालेले आहे आतापर्यंत चेंडू हाताळले 3 या षटकातले, अजूनही या डावातला 9 चेंडूचा खेळ बाकी आहे. रवी भाऊ या षटकावर नियंत्रण अजूनही घट्ट करण्याचा प्रयत्न करतायत आणि तो प्रयत्न यशस्वी होईल, पण विकेट किपरची 7 मिळायला पाहिजे. वा, चांगला स्टॉप. दरम्यान काही धावा आपल्या संघासाठी वाचवलेल्या आहेत जरूर. दरम्यान वीरवण्णा यांनी आपल्या संघासाठी 2 धावा तर किमान वाचवलेल्या आहेत आणि या 2 धावा असतील 2 ची वाढ. 2 च्या वाढीने धावसंख्या पोहोचते आता 54 या आकड्यावर. विकेट किपरची 7 मिळणं आवश्यक आहे. खरं तर विकेट किपर थोडेसे लांब आहेत, त्याचमुळे त्यांना ती संधी मिळते. जर आपण यष्ट्यांना खेटून जर यष्टीरक्षण करतात अशा वेळेला थोडंसं कठीण असतं बॉल कॅरी करणं. फुल टॉस, पुन्हा एकदा विकेट किपर थोडे बसले, गुडघ्यावर बॅलन्स केला, कॅच कॅरी करण्याचा प्रयत्न, पण एक सिंगल मिळते. एका धावेची वाढ, धावसंख्या पोहोचते 55. विकेट किपिंगच्या भूमिकेत आपण मयूर यांना पाहतोय आणि मयूरची परीक्षा चालू आहे मैदानाच्या आतमध्ये. बिहाइंड द विकेट क्षेत्ररक्षण करणं खूप कठीण असतं, वाटतं तितकं सोपं नाही आहे, कारण टप्पा पडल्यात बॉल टर्न होतो, लगेचच तुमच्या आवाक्यात तो नसतो, अशा वेळेला तुम्हाला जजमेंटल फिल्डिंग करावी लागते. शेवटचा बॉल असेल या 4थ्या षटकात, धावसंख्या 55. या षटकावर चांगलं नियंत्रण पाहायला मिळते, कारण या षटकात रवीभाऊ बोडके यांनी फक्त 8 धावा खर्च केलेल्या आहेत. तुलनात्मक विचार केला तर मागच्या 3 षटकांपैकी हे षटक फायद्याचं राहिलेलं आहे मान संघासाठी. शेवटचा बॉल असेल बाकी या 4थ्या षटकातला, स्ट्रायकिंगला आशिष. इनसाइड आउट, एक्स्ट्रा कव्हरला टार्गेट करण्याचा प्रयत्न, गुडलेनचा हा बॉल होता, वेगानं यष्टीरक्षकाच्या हातात विसावला, शेवट गोड झाला या षटकाचा. एकंदरीत हे षटक मान संघासाठी चांगलं राहिलेलं आहे. 4 षटकांचा खेळ संपून धावसंख्या झाले बिनबाद 55 धावा. टीम झांबे 55 रन्स ऑन बोर्ड विदाउट लॉस. घेऊ एक छोटासा डीजे ब्रेक, आम्ही आता गेलो लगेच आलो. विचार केला तर सीझन मध्ये जवळपास 25 ते 30 टुर्नामेंट होतात. नक्कीच एका पाठोपाठ एक सातत्यानं होणाऱ्या मोठमोठ्या क्रिकेटच्या स्पर्धा हे आकर्षण खऱ्या अर्थानं मुळशी तालुक्याचं राहिलेलं आहे. सातत्यानं खेळाडूंना एक मोठं व्यासपीठ जे संपूर्ण असोसिएशनच्या अंतर्गत खरं तर या स्पर्धा खेळवल्या जातात, त्यामुळे एका पाठोपाठ एक खूप साऱ्या स्पर्धा ज्या या तालुक्यामध्ये आपण पाहतो. दरम्यान गोलंदाज प्रसन्न ओझरकर मैदानाच्या आतमध्ये तयार. एक्झॅक्टली, आणि जितक्या जास्त स्पर्धा खेळल्या जातील तितका तो अनुभव त्यांना मिळणार आहे. बघा, क्रिकेटचा अनुभव तुम्ही मैदानाच्या बाहेर थांबून घेऊ शकत नाही, तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये जावं लागतं. आता तुम्ही कितीही सांगितलं की खेळाडूने हे करायला व ते करायला, पण आपल्या हातामध्ये बॅट आली किंवा आपल्या हातामध्ये बॉल आला तर आपण तसं करू शकत नाही, कारण तो एक्सपिरियन्स घेणं आवश्यक आहे मैदानाच्या आतमध्ये जाऊन. त्याचमुळे आपण हर्षा भुगले यांचा विचार करतो, आकाश चोप्रा यांचा विचार करतो, जे क्रिकेटमध्ये तितके चांगले नाही राहिले पण समालोचनाच्या बाबतीत त्यांचा खरंच तोड नाही आहे. फुल टॉस बॉल, बॉलला दिले या ठिकाणी एलिव्हेशनाची 7, बॉल जातोय मिड विकेट सीमारेषा पार आणि धाव फलकाला मिळते 6 धावांची 7 षटकार. हेच मी म्हणेन, आशिष गायकवाड सुद्धा आता लयबद्ध फलंदाजी करतायत, जी खूप महत्त्वाची बाब होऊन बसलेली आहे, कारण एका बाजूने विवेक सपकाळ यांचा खेळ हा फायद्याचा राहिलेला आहे त्यांच्या सोबतीनेच, आता आशिष गायकवाड हे सुद्धा त्याच लयीमध्ये फलंदाजी करते आहेत आणि दोघांपैकी उत्तम कोण हा प्रश्न तर सुटता सुटत नाही आहे. दोघांकडून 100% योगदान आपल्या संघासाठी मिळते.
लवफुल टॉस, ऑन साइडला बॉलला टर्न केलं, शतरक्षक आहेत काऊ कॉर्नरला, थोडेसे फंबल झाले, सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट करण्याचा मौका आहे कारण दोन फलंदाज एका साईडला, विकेट किपर चुकले, बॅकअप आहे, पण या दोन धावा पूर्ण केल्या जातील कारण लेफ्टी बॅटरच त्या एंडला असायला हवा, म्हणूनच हा अट्टाहास होता आशिष गायकवाड यांचा दोन धावा पूर्ण करण्याचा आणि दोन धावा त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. दोनची वाढ आणि दोनच्या वाढीने धावसंख्या पोहोचते आता 64 या आकड्यावर. बिनबाद 64. चला भुगाव आणि रिहे वॉरियर्स, चला कॅप्टन्स आपण टॉससाठी तयारीत राहायचं आहे. भुगाव आणि रिहे वॉरियर्स, बी प्लीज रेडी फॉर टॉस. चांगली धावसंख्या सजवलेली आहे खऱ्या अर्थाने 64 धावा दुपारच्या सत्रामध्ये. तर जसा मी सकाळीच उल्लेख केला होता की 70 धावा तर बनलायलाच हवा जर आपण 5 षटकांच्या फॉर्मॅटचा विचार करतोय तर, 70 पेक्षा कमी चालत नाही आणि म्हणूनच तो प्रयत्न एकंदरीत झांबे संघाचा दिसून येतोय. जरी नाणेफेक त्यांच्या पक्षात जात नाही आहे पण फलंदाजी करताना या दोघांनी चांगलीच कामगिरी निभावलेली आहे. चांगला बॉल सरळ रेषेत उचलून फेकून दिलाय बॉलला, लॉंग ऑन सीमारेषा पार, कम खर्चा फुल चर्चा, येतोय षटकार सिक्सर. 6 धावा ॲड होतील, धावसंख्या पोचते 70 या आकड्यावर, 70 रन्स ऑन बोर्ड. अजूनही 2 चेंडूचा खेळ बाकी आहे. चांगला अप्रोच एकंदरीत या दोन्ही फलंदाजांचा, एक खेळतोय 35 एक खेळतोय 34. आशिष गायकवाड यांचं 34 धावांचं योगदान या षटकामध्ये, ते तुटून पडलेत फलंदाजी करताना गोलंदाजांवर. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक पण गॅप मोठा आहे क्षेत्रक्षित, त्या ठिकाणी प्रयत्न करताना पाहायला मिळतो, यालाच म्हणतात डेडिकेशन टुवॉर्ड्स क्रिकेट. एक एक धाव वाचवायची आहे आणि आता पहिला धक्का बसतोय आणि फलंदाजाला बाद होऊन परतावं लागेल विवेकला. धक्का क्रमांक 1 झांबे टीमला. चला टॉससाठी दोन्ही कॅप्टन्स रेडी आहेत, रिहे वॉरियर्स आणि भुगाव क्रिकेट क्लब. माननीय मयूरजी करंजावणी आपल्यास विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पुढचा टॉस केला जाणार आहे, सोबतच सन्माननीय सतीजी गुजर साहेब उपस्थित आहेत, पोलीस पाटील सतीजी गुजर साहेब आपण या, आपण टॉससाठी यायचंय. खरं तर सतीश गुजर साहेब देखील गेल्या कित्येक दिवसांपासून या व्यासपीठाची शोभा वाढवत आहेत आणि त्यांच्यामध्ये देखील एक क्रिकेटपटू दडलेला आहे असं मला त्यांच्या देहबोलीवरून जाणवते. चला मॅच ऑन ठेवूया, आपण टॉस करणार आहोत गुजर साहेबांच्या शुभ हस्ते. दरम्यान नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये अक्षय वाघेरे. पुन्हा एकदा ताकदीचा वापर आणि बॉल करतोय हवाई सफर, लँड होईल काव कोण सीमारेषा पार, षटकाचा शेवट गोड करतोय आशिष गायकवाड, मिळतील धावा 6 आणि अशा पद्धतीने पहिला डाव संपलेला आहे. पहिल्या डावाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 77 धावा आणि आता जिंकण्यासाठी 78 धावांची गरज असेल मान संघाला. 30 चेंडू 78 धावांची गरज असेल मान संघाला. करूया टॉस गुजर साहेबांच्या शुभ हस्ते, सोबतच मयूर करंजावणे देखील उपस्थित असतील. दोन कॅप्टन्स, एका बाजूला असणार आहे भुगाव आणि एका बाजूला असेल रिहे वॉरियर्स. टॉस तर होतोय आणि टॉस या ठिकाणी पाहूया कोण जिंकतोय, रिहे वॉरियर्स आणि भुगाव. या दोन संघादरम्यान टॉस होतोय, टॉस जिंकलाय भुगाव संघाने, नाणेफेक रिहे वॉरियर्सने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण निवडलेलं आहे. रिहे वॉरियर्स या संघाने नाणेफेक जिंकली, क्षेत्ररक्षण निवडलं आणि भुगाव संघाला करायची फलंदाजी. समालोचन कक्षामध्ये करूया बदल, ऐकूया आवाज योगेशजी सवळे यांचा. धन्यवाद, स्टे ट्यून ऑन क्रिक लाईफ स्पोर्ट्स.
मनापासून धन्यवाद मनीष सर, आपलं खूप खूप आभार. मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला घेऊन जाईल. दुसऱ्या डावाला होते सुरुवात. पहिल्या डावामध्ये बनवल्या गेल्या तब्बल 77 धावा. 77 दाफलकावरती पाहायला मिळते. या दुसऱ्या डावामध्ये कुठला संघ या सामन्यामध्ये सत्ता गाजवेल हेच पाहण्यासाठी आपण पाहतोय. मैदानाच्या आतमध्ये मोठी जुगलबंदी उभारतानाची पाहायला मिळेल. आघाडीचे बॅटर मांदेवी क्रिकेट क्लब मान्य संघाकडून एका बाजून आपण पाहतोय. संतोष शेळके आणि शुभम माने ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली. तर षडक्रमांक पहिलं घेऊन गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज रवी उर्फ बाळाभाऊ गायकवाड स्पोर्ट फाउंडेशन, या संघाकडून आशिष गायकवाड. शरद देखील तयार होताना पाहायला मिळते. निश्चितच शरद षडक्रमांक पहिला हाताळतील. मैदानाच्या आतमध्ये शरद गायकवाड ऑन द मार्क, मैदानाच्या आतमध्ये तयार. याच मैदानावरती गतवर्षीच्या सीझनला मांदेवी क्रिकेट क्लब मान या संघानं विजयी पताका फडकवलेली आहे. बक्षीसपात्र फेरीमध्ये पोहोचत निश्चितच एक चांगला खेळ या संघाच्या माध्यमातून आपण पाहिलाय. पाहूया या सीझनला या स्पर्धेमध्ये कशा प्रकारचं कामकाज त्यांच्या माध्यमातून राहील. प्रयत्न असेल गतवर्षीपेक्षाही चांगला खेळ या मैदानावरती साकारण्याचा. आपलं नाव सुवर्णाक्षरामध्ये खरे अर्थाने स्पर्धेमध्ये जर कोरायचं असेल तर निश्चितच इथे मोठी मेहनत मैदानाच्या आतमध्ये करावी लागेल. शरद गायकवाड षडक्रमांक पहिलं घेऊन स्ट्रायकर एंडला मांदेवी क्रिकेट क्लब मान संघाची रणमशीन शुभम माने, तर नॉन स्ट्रायकर एंडला हार्ड हिटर संतोष शेळके ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. पहिला चेंडू लेट्स प्ले. मुख्य पंचांचा इशारा डावाला सुरुवात. पहिला चेंडू टॉपेस घेतले स्टँडच्या पाठीमागे फिल्डर विवेक. चेंडूच्या खाली पहिल्या चेंडूवरती शुभम माने रन मशीन शून्यावरती बाद. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय पहिला विकेट आलाय. फुल टॉस बॉल होता. बॅटचा फेस लवकरात लवकर क्लोज झाला. अक्रॉस द बॅट फटका खेळण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये शुभम वाणीचा फसला. तदनंतर मात्र आपण पाहतोय बिहाइंड द विकेट शॉर्ट थर्ड मॅनला मैदानाच्या आतमध्ये एक चांगला झेल विवेक सपकाळ यांच्या माध्यमातून. प्रथमतः बॅटिंग करत असताना प्रभावित केलं विवेकनं. मैदानाच्या आतमध्ये निश्चितच आपण पाहतोय नवीन फलंदाज निलेश अण्णा मोहिते दाखल झालेत. पहिला चेंडू मोठा फटका फिल्डर कडून होते चुकी. चेंडू जाईल सीमारेषेच्या आरपार फरार. 4 धावा चौकार. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. शरद गायकवाड या संघाचे विकेट टेकर गोलंदाज आहेत. सातत्यानं मैदानाच्या आतमध्ये रवी उर्फ बाळाभाऊ गायकवाड स्पोर्ट फाउंडेशन या संघासाठी विकेट टेकर गोलंदाज म्हणून प्रामुख्यानं या गोलंदाजाचं नाव घेतलं जातं. पहिल्या ओव्हरमध्ये त्यांच्या खांद्यावरती टीमनं जबाबदारी सोपवली. पहिल्या चेंडूवरती शुभम मानेसारख्या घातक विस्फोटक फलंदाजाला मैदानाच्या आतमध्ये बाद केले. पुढे सरसावत संतोष शेळके आक्रमणाचा प्रयत्न, परंतु इथे काय होतंय चेंडू एस्टॅनच्या पाठीमागून कुणाल हिंबाडेनं त्या ठिकाणी थेट पेकी करण्याचा प्रयत्न केला. गोलंदाज शरदचं कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी लक्ष नव्हतं. मैदानाच्या आतमध्ये एक धाव या चेंडूवरती बाईच्या स्वरूपात मुख्य पंचांचा इशारा मैदानाच्या आतमध्ये आलाय. 6 धावा दफलकावरती एका विकेटच्या मोबदल्यामध्ये निलेश अण्णा मोहिते आणि दुसऱ्या बाजूने संतोष शेळके या जोडीला आपल्या संघाचा डाव इथे सांभाळावा लागेल. पुन्हा एकदा शरद तयार. यावेळेस कमी गतीचा चेंडू त्याला म्हटलं
पंच करत पाठवलं डीप कव्हर पॉइंटला, सीमारेषेच्या बाहेर चौकार। षटक क्रमांक पहिलं संपलं गेलंय आणि या पहिल्या षटकाच्या अखेरीस धावफलकावरती धावा आहेत, त्या 10 धावा मैदानाच्या आतमध्ये एका षटकाच्या अखेरीस पाहायला मिळत आहेत। निलेश मोहिते यांच्या बॅटमधून मैदानाच्या आतमध्ये धावा येताना पाहायला मिळल्यात। 4 चेंडू निलेश मोहिते खेळलेत, 9 धावा त्यांच्या बॅटमधून आलेल्या आहेत। मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय षटक क्रमांक दुसरं घेऊन आशिष गायकवाड मैदानाच्या आतमध्ये तयार। यावेळेस फुल टॉस चेंडू मैदानाच्या आतमध्ये, संतोष कुठल्या प्रकारे बॅट आणि बॉलचा संपर्क इथे पाहायला मिळत नाहीये। मैदानाच्या आतमध्ये निर्धाव चेंडू येतोय, एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 10 धावा धौफुलकावरती असताना गोलंदाजीच्या मार्कवरती आशिष गायकवाड तयार। निलेश मोहिते आणि संतोष शेळके या जोडीला आपल्या संघासाठी चांगले योगदान द्यावं लागेल। दरम्यान पुढे सरसावत स्लॉट मध्ये चेंड होता, त्याला फेकून दिले परीकडच्या पार्किंग प्लॉट मध्ये। संतोष शेळकेच्या बॅट मधून एक शानदार षटकार। त्यावेळेस गती कमी केली आहे परंतु काही फायदा होणार नाही। संतोष शेळकेच्या रडार मध्ये चेंडू आलाय आणि पुन्हा एकदा त्या चेंडूला पाठवले सीमारेषेच्या अगदी बाहेर, षटकारानंतर आलाय चौकार। संघ कामाची यादी अंगावर खादी संघ कामाची। वीस धावा धौफुलकावर गोलंदाज तयार। पुन्हा एकदा यावेळेस देखील कव्हरच्या डोक्यावरून चेंडू डीप कव्हर मध्ये ट्रॅव्हल झालाय। पाहता पाहता चेंडू सीमारेषेच्या अगदी जवळ, तिथे बरेचशी धावफळ तारंबळ होताना पाहायला मिळेल। मैदानाच्या आतमध्ये अंतिम क्षणी चेंडू अडवलाय, तोपर्यंत घेतलेल्या तब्बल 3 धावा संघाचा धावफलक पुढे घेऊन जात आहेत। मैदानाच्या आतमध्ये या 3 धावेंच्या मदतीनं स्कोर कार्ड पुढे जाईल। 23 अंकावरती डीप कव्हरला आपण पाहतोय, फिल्डर त्या ठिकाणी होते, अजय साळुंके थोडेसे फंबल जरूर त्या ठिकाणी होताना पाहायला मिळालेत। मैदानाच्या आतमध्ये 23 धावा एका विकेटच्या मोबदल्यामध्ये, 20 चेंडूंचा खेळ शिल्लक, बनवायच्या त्या 55 धावा। पहिल्या 2 सामन्यांमध्ये खऱ्या अर्थानं त्यावेळेस मात्र टेट बॉलला जरूर असेल। मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज पुन्हा एकदा आशिष नव्याने रनअप घेताना पाहायला मिळतील। 23 धावा एका विकेटच्या मोबदल्यामुळे स्कोरकार्डवरती आहेत। श्री रामेश्वर क्रिकेट क्लब किमसेवाडी या संघानं मैदानाच्या आतमध्ये एक दर्जेदार खेळ साकारलाय। साखळी फेरीतील 2 सामने त्यांनी खेळले, दोन्ही जिंकलेत। प्री क्वार्टर फायनलसाठी ते सज्ज होताना निश्चितच आपल्याला पाहायला मिळणार आहेत। मैदानाच्या आतमध्ये 23 धावा आहेत, गोलंदाज आशिष। यावेळेस निलेशांना मोहिते ऑफ स्टंपच्या बाहेरचा बॉल पिक करत ऑन साईडला काऊ कॉर्नरमध्ये मैदानाच्या आतमध्ये उठलायत अग्नि चेलवाळा आणि मैदानाच्या बाहेर फेकलाय तो फेचा गोळा, येतोय षटकार। एकोणतीस धावा तब्बल 19 धावा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत। षटक क्रमांक दुसरं, गोलंदाज आशिष यावेळेस देखील आक्रमण केलंय। फिल्डर दूरवरतून वैडिश लॉंगॉर्न कॉर्नरच्या मधोमध त्या ठिकाणी फिल्डर तैनात आहेत। एक सिंगल धाव या चेंडूवरती येते।
चेक, हॅलो चेक, 30 धावा धावफलकावरती 12 चेंडूंचा डाव मैदानामध्ये संपलाय. बनवल्या गेल्या त्या 30 धावा, शेवटचे 18 चेंडू बनवायच्या त्या 48 धावा. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय निलेश मोहिते या फलंदाजाच्या बॅटमधून धावा येतात, संतोष शेळके यांच्या बॅटमधून देखील धावा येताना पाहिल्या. फलंदाजांसाठी खऱ्या अर्थानं नंदनवन असणारी ही खेळपट्टी आहे. निश्चितच गोलंदाजांना देखील पुरेपूर फायदा या खेळपट्टीवरती आहे, परंतु तुलना जर करायची झाली तर निश्चितच या खेळपट्टीवरती या मैदानावरती आत्तापर्यंत फलंदाजांचा इथे बोलबाला राहिलेला आहे. एखाद दुसरा सामना वगळता मैदानाच्या आतमध्ये प्रत्येक सामन्यामध्ये जवळपास चांगला स्कोर उभा राहतोय. तो धावांचा पाठलाग देखील मैदानामध्ये केला जातोय आणि मैदानाच्या आतमध्ये या सामन्यामध्ये काय होणार. अखेरचे 18 चेंडू शिल्लक, 48 धावेंची गरज मैदानाच्या आतमध्ये. 30 धावा 15 सरासरीनं पहिल्या 2 षटकांमध्ये नोंदवल्यात. षटक क्रमांक 3 घेऊन गोलंदाजीच्या मार्गावरती गोलंदाज सचिन मांदळे मैदानाच्या आतमध्ये सज्ज होताना पाहायला मिळतील. 18 चेंडू 48 हे समीकरण. वाऱ्याचा वेग मैदानावरती आपल्याला अनुभवायला मिळतोय. निश्चितच पश्चिमेकडून पूर्वेकडं वाहणार आहे वारं. मैदानाच्या आतमध्ये मुख्य कमेंट्री बॉक्सकडून गोलंदाजी होत असताना लेफ्टी बॅटरसाठी हे पोषकपूरक वारं जरूर आहे, परंतु मैदानाच्या आतमध्ये कलात्मक स्ट्रोक खेळण्यामध्ये बाहेर असलेले निलेश मोहिते स्ट्रायकर एंडला आपल्याला पाहायला मिळतील. यावेळेस उजव्याष्टीच्या बाहेरचा बॉल जरूर चेंडू त्या ठिकाणी पाहतो मैदानाच्या आतमध्ये सोडला असता तर निश्चितच वाईट जाण्याचे चान्सेस भरपूर होते, परंतु बॅटर थोडेसे ऑफ स्टंपला शिफ्ट झाले होते. मैदानाच्या आतमध्ये जरूर रडारमध्ये चेंडू आला, परंतु मैदानाच्या आतमध्ये इथे कुठल्याही प्रकारची धाव मिळणार नाही. सचिन मांदळे पहिला चेंडू मैदानामध्ये, बॅटरचा स्टान्स ओळखत खऱ्या अर्थानं बॅटरला फॉलो करत थोडीशी लाईन बाहेरच्या बाजूने घेतले आणि मैदानामध्ये डॉट चेंडू पाहायला मिळालाय. यावेळेस ओव्हर पिचचा बॉल फेवरेट रिजन मध्ये फेवरेट स्ट्रोक खेळतायत निलेश मोहिते. ऑन फायर करतायत बिग ब्लास्ट षटकार. निलेश मोहिते करतायत हे मैदान खऱ्या अर्थानं निलेश मोहिते यांना आवडणारं मैदान आहे. हे मैदान खऱ्या अर्थानं निलेश मोहिते यांच्या प्रेमात पडणारं मैदान आहे. गतवर्षी याच मैदानावरती बेस्ट बॉलरची स्पोर्ट सायकल या खेळाडून पटकावलेली आहे. या सीझनला मैदानामध्ये फलंदाजी करत असताना आपली छाप सोडतायत. गोलंदाजी करताना जरूर त्या ठिकाणी विकेट मिळाली नाही. दरम्यान रनआउटचा चान्स पैकी खराब आणि मैदानामध्ये एका धावेचं रूपांतर होईल 2 धावेंमध्ये. या 2 धावेंच्या बरोबरच संघाचा स्कोर कार्ड 38 अंकावरती जाऊन स्थिरावतोय. शेवटचे 15 चेंडू मैदानाच्या परिशिल्लक जिंकण्यासाठी बनवायच्या त्या 40 धावा. 15 चेंडू आणि 40 धावा. गोलंदाज सचिन मांदळे पुन्हा एकदा चेंडू उडवला हवेत. यावेळेस मात्र क्षेत्ररक्षक डाऊन द बॉल, परंतु खिलाडी खेमस्तक प्रदस्तक आणि खेळाडू कक्ष ए मध्ये मांदेवी क्रिकेट क्लब चा डगआउट मध्ये टाळ्यांचा होतोय कडकडाट. आलाय कणकणीत षटकार. टोचतील हजारो लाखो काठे तुला, तू त्यांच्याही आरपार हो. कळेल तुला ही कुवत तुझी, तू विजयाचा षटकार हो, तू विजयाचा चौकार हो. पुन्हा एकदा यावेळेस देखील आक्रमणाचा प्रयत्न. मैदानाच्या आतमध्ये लेन थोडीशी पाठीमागे घेतले. मैदानामध्ये या चेंडूवरती चकवले फलंदाज निलेश मोहिते यांना. डॉट चेंडू येतोय. 13 चेंडूंचा खेळ शिल्लक, 34 धावेंची गरज. या अगोदरचे 2 चेंडू ज्यावरती मोठे प्रहार आले, 2 षटकार आले, ते दोन्ही चेंडू ओव्हर पिचचे होते. गुडलेनच्या थोडेसे पुढे स्लॉटमध्ये पडलेले चेंडू, त्याच्यावरती निलेश मोहिते यांनी आक्रमण तर केलं. यावेळेस फुलटा चेंडू ऑन साईडला विरकावला फिल्डरचे, मात्र इथे साधारण एफर्ट, साधारण फिल्डिंग, खराब क्षेत्ररक्षण, तदनंतर चेंडू जाईल डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग, सीमारेषा पार. मुख्य पंचांचा इशारा येतोय चौकार आणि या चौकाराने समीकरण बदलते, आकडे बदलतायत. शेवटचे 12 चेंडू जिंकण्यासाठी 30 धावेंची गरज. शेवटच्या बॉलवरती आलेला चौकार मैदानाच्या आतमध्ये. थँक्यू डीजे मांदेवी क्रिकेट क्लब मान या संघासाठी. निश्चितच आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये जो महत्वाचा ठरेल. शेवटचे 18 चेंडू
माफ करा 12 चेंडू शिल्लक आहेत, 30 बनवायचे आहेत, 18 चेंडू फेकले गेलेत बनवल्यात 48, 12 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि बनवायचे आहेत त्या 30 धावा. दोन्ही संघाकडे सामना झुकलेला आहे. जव्या पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये छोटासा ड्रिंक ब्रेक. काहीशा योजना काहीशा युक्त्या आखल्या जात आहेत दोन्ही टीम्सकडून. शेवटचे 12 चेंडू शिल्लक, बनवायच्या त्या 30 धावा. 18 चेंडूंच्या अखेरीस 48 बनवल्यात. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजांवरती इथे तुटून पडताना निलेश मोहिते आणि संतोष ही जोडी पाहायला मिळाली. गोलंदाज शरद गायकवाड वैयक्तिक दुसरे षटक संघासाठी चौथं षटक घेऊन मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. 5 चेंडू संतोष खेळलेत, 13 धावा त्यांनी बनवल्यात. निलेश मोहिते 12 चेंडू खेळलेत, 34 धावा त्यांनी बनवल्यात. पाहूया मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस पुढे सरसावत फिल्डर इनफिल्डचा फिल्डरला बीट करत चेंडू मात्र डीपमध्ये ट्रॅव्हल होताना पाहायला मिळेल. दरम्यानच्या काळामध्ये मैदानाच्या आतमध्ये या चेंडूवरती पुनश्च एकदा 2 धावा मिळत आहेत, 50 धावा दफल करत आहेत. इथून पुढच्या प्रत्येक चेंडूवरती एकेरी दुहेरी धावा जरी आल्या तर निश्चितच इथे मानदेवी क्रिकेट क्लब मान संघासाठी आव्हान जरूर सोपं होताना पाहायला मिळणार आहे. गोलंदाज तयार. अकूट टप्प्याचा बॉल इथे उजव्याष्टीच्या कूफचा बाहेर असलेला चेंडू मैदानामध्ये वाईड बॉल पाहायला मिळेल. पिरंगो संघातील स्टार खेळाडू म्हणून खरं अर्थ ज्यांच्याकडे अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं जातं. क्षेत्ररक्षणामध्ये बेस्ट एफर्ट देणारे नागेशराव उपस्थित आहेत. मनपूर्वक स्वागत. दरम्यान शॉर्ट पिच चेंडू, शॉर्ट ऑन पुल पॉवरफुल पाहिजे. पंचांचा इशारा काय मैदानाच्या आतमध्ये असेल. निश्चितच चौकार, 4 धावा. कॅप्टन निलेश गायकवाड आहेत मैदानाच्या आतमध्ये. एका हाताने झेल टिपण्याचा त्यांचा प्रयत्न होता, थोडेसे एफर्ट कमी पडले. चौकार आलाय 55 धावा दफल कव्हरच्या दरम्यान पुन्हा एकदा लॉंग ऑनमध्ये फटका खेळलाय. फिल्डर चेंडूच्या मागे येतील, चेंडू अडवतील, फेकतील, तोपर्यंत मिळेल एक सिंगल. 9 चेंडूंचा खेळ मैदानामध्ये शिल्लक, बनवायच्या त्या 22 धावा. 9 चेंडू आणि 22 धावा. पहिल्या 3 चेंडूवरती या ओव्हरमध्ये जर पाहिले तर निश्चितच दरम्यान यावेळेचा चेंडू निलेश मोहिते ऑन फायर. येतोय पुन्हा एकदा बुलंदी ताकदवर बाहुबली षटकार. तिसरे पंच कळवत आहेत फील्ड डिलिव्हरी मैदानाच्या आतमध्ये. आपण पाहतो या चेंडूवरती निश्चितच परतावं लागेल माघारी निलेश मोहिते यांना. बॅक टू द पवेलियन.
मैदानाच्या आतमध्ये शॉर्ट सिलेक्शनमध्ये थोडीशी चूक आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. इकडं असतो बॅट, हा चेंडू जर मिडल झाला असतं तर निश्चितच चेंडूनं आसमान गाठलं असतं, परंतु सरळ बॅटनं स्वतःवरती थोडासा विश्वास निश्चितच या चेंडूवरती दाखवला निलेश अन्ना यांनी. परंतु मैदानामध्ये ऋषिकेशनं चांगला झेल टिपला आहे आणि त्यानंतर बॅक टू द पवेलियन होताना निलेश मोहिते क्रुशियल मुवमेंटला विकेट मिळवत आहेत. शरद गायकवाड शेवटचे 7 चेंडू जिंकण्यासाठी 16 बनवायचे आहेत. नवीन फलंदाज किरण दादा पारखी मैदानामध्ये दाखल होताना पाहायला मिळतील. हा चेंडू या सामन्याचा निर्णायक चेंडू असेल. बॉलिंग टीमसाठी डॉट बॉल गरजेचा, बॅटिंग टीमसाठी बिग हिट गरजेचा. किरण दादा पारखी यांच्या बॅट मधून शॉर्ट पिच चेंडूवरती घेतलाय खरपूर समाचार. चेंडू जातोय आउट ऑफ द पार्क, ये लगा ब्रँडेड सिक्सर. सहा चेंडू मैदानामध्ये शिल्लक, बनवायचे त्या 10 धावा. येस, चेंडू दिला जाईल. फिल्डिंग टीम चला वेळ वाचवा. स्पर्धेच्या निमित्तानं राजाभाऊ मातळकर आणि त्याचप्रमाणे राजाभाऊ मातळे आणि सन्माननीय रमेशजी जावळकर या मान्यवरांचं शुभागमन, रमेश चंद्रकांत जावळकर यांचं शुभागमन, मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत, विनंती आहे अतिथी कक्षामध्ये या, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शेवटचे 6 चेंडू शिल्लक, मैदानाच्या आतमध्ये 10 धावींची गरज. अंतिम षटकामध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज कॅप्टन निलेश गायकवाड गोलंदाजीच्या मार्कवरती दाखल होताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. 6 चेंडू रोखायच्या 10, संघाचे कॅप्टन मैदानामध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती येतील. किरण दादा पारखी यांच्या बॅटमधून आलेला षटकार निश्चितच आपण पाहतोय. मानदेवी क्रिकेट क्लब मानसंघाच्या डगआउटमध्ये खेळाडूंच्या चेहऱ्यावरती थोडंसं स्मित आश्चर्य जरूर पाहायला मिळाले. शेवटचे 6 चेंडू, गोलंदाज निलेश गायकवाड तयार. पहिलाच बॉल संतोष शेळकेची दांडी गोल, फलंदाज क्लीन बोल्ड, बॅक टू द पवेलियन. आदरणीय राजाभाऊ जावळकर या मान्यवरांचं या ठिकाणी प्रामुख्यानं शुभागमन होतं, आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अगदीच आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये क्रिकेटचा देदीप्यमान सोहळा सुरू आहे आणि खास खडकवासला इथून दूरवरचा प्रवास खऱ्या अर्थानं करून हे मान्यवर मंडळी क्रिकेटची स्पर्धा पाहण्यासाठी, या स्पर्धेला शुभेच्छा सरीच्छा देण्यासाठी प्रामुख्यानं उपस्थित झालेले आहेत. मनापासून स्वागत. 5 चेंडूंचा खेळ शिल्लक, बनवायच्या त्या 10 धावा. मैदानाच्या आतमध्ये बॅटल रंगताना पाहायला मिळेल. एका बाजूने मानदेवी क्रिकेट क्लब संघाचे कॅप्टन प्रसन्न ओझरकर मैदानाच्या आतमध्ये स्ट्रायकर एंडला खेळतील, तर गोलंदाजीच्या मार्गवरती निलेश गायकवाड जांबे संघाचे कॅप्टन. कॅप्टन वर्सेस कॅप्टनचा मुकाबला, बेस्ट वर्सेस बेस्टचा मुकाबला मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पहिल्या चेंडूवरती विकेट खऱ्या अर्थानं निलेश गायकवाड यांनी मिळवलाय. 68 धावा धावफलकावरती 5 चेंडूंमध्ये बनवायच्या त्या 10 धावा. गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज निलेश गायकवाड, प्रसन्न उझेरकर याच मैदानावरती मैदान गाजवणारा हा खेळाडू. मित्रांनो, गोलंदाज तयार. पहिला चेंडू रिव्हर्स स्विच हिटचा प्रयत्न, मैदानाच्या आतमध्ये येते डॉट बॉल. शेवटचे चेंडू शिल्लक असणार आहेत ते 4 आणि बनवायच्या त्या 10 धावा. पहिले 2 चेंडू काय गोलंदाजी निलेश गायकवाड मैदानामध्ये करतात, ज्या विश्वासानं त्यांनी चेंडू हातामध्ये घेतलाय, विश्वास खऱ्या अर्थानं ते स्वतःवरती दाखवत आहेत. मैदानाच्या आतमध्ये संघाचं नेतृत्व खऱ्या अर्थानं माझ्या खांद्यावरती का आहे हे सिद्ध करत असताना पहिल्या 2 चेंडूवरती कुठल्याही प्रकारची धाव खर्च केलेली नाहीये. गोलंदाज तयार पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये. शेवटचे 4 चेंडू आणि 10 धावा. ओहो, यावेळेस देखील मैदानाच्या आतमध्ये काय होतंय, रन वाईट बॉल आणि रन आउटच्या स्वरूपात फलंदाज मैदानामध्ये बाद होईल. अर्थात एक धाव जरूर येईल, परंतु स्वरूपात प्रसन्न ओझरकर
बॅक टू द पवेलियन. नवीन फलंदाज जयेश पवार उर्फ जे पी जो नॉन स्ट्रायकर एंडला असेल मैदानाच्या आतमध्ये. चार चेंडू नऊ धावांची गरज. किरण पारखी यापूर्वी एक चेंडू खेळलेला आहेत. त्या चेंडूवरती त्यांच्या बॅटमधून षटकार दखून आलेला आहे. शेवटचे चार चेंडू नऊ धावा. निलेश गायकवाड यावेळेस बॅकफुटला जाऊन चेंडूला पंच करत डीप पॉइंटला चेंडू उडवला आहे. क्षेत्ररक्षक वेगाने चेंडूपर्यंत आलाय. सिंगल तर आली दुसरीचा प्रयत्न आणि अगदी सहज सोप्या पद्धतीने मैदानाच्या आतमध्ये दोन धावा या चेंडूवरती मिळत आहेत. अक्यू रेक्यू स्वरूपाचं आयोजन नियोजन असणारी ही क्रिकेटची स्पर्धा खऱ्या अर्थानं जी रंगताना पाहायला मिळते आणि ही स्पर्धा खऱ्या अर्थानं पुढे येत असताना निश्चितच ही स्पर्धा उभी राहत असताना वसतात गणेश तात्या पानसर या मान्यवरांचं खऱ्या अर्थानं मुलाचं सहकार्य आहे. प्रत्येक खेळाडूच्या अंगावरती मित्रांनो तुम्हाला आकर्षक टी शर्ट आकर्षक जर्सी पाहायला मिळते. हे सौजन्य देणारे वसतात गणेश तात्या पानसरे या स्पर्धेचे प्रमुख आयोजक स्पर्धेचे प्रमुख बक्षीसदाते दिवस क्रमांक एक पासून व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आपले देखील पुनश्च एकदा मनापासून स्वागत. शेवटचे तीन चेंडू बनवायच्या त्या सात धावा. गोलंदाज सय्यार यावेळेचा चेंडू बॅटची कट कट घेतले दरम्यान शॉर्ट थर्ड मॅनला फिल्डर चेंडूच्या मागे मिळेल एक सिंगल धाव. शेवटचे दोन चेंडू सहा धावेंची गरज. एक षटकार जयेश पवारला पुन्हा एकदा हिरो बनवेल परंतु एक डॉट बॉल निलेश गायकवाडींसाठी अतिशय महत्वाचा. शेवटचे दोन चेंडू सहा धावेंची गरज. कोण हिरो ठरेल कोण झिरो ठरेल. मैदानाच्या आतमध्ये शेवटचे दोन चेंडू बनवायच्या त्या सहा धावा. दोन चेंडू आणि सहा गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज निलेश गायकवाड. आतापर्यंत चार चेंडू फेकलेत केवळ खर्च केल्यात त्या चार धावा. एक फलंदाज पहिल्या चेंडूवर बाद केलाय. एक फलंदाज रनआउटच्या स्वरूपात देखील बाद झालाय. सहा चेंडू दहाचा सामना दोन चेंडू सहावरती आलाय. गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये तयार. निलेश गायकवाड स्ट्रायकर एंडला जयेश. वाऱ्याचा प्रचंड वेग खऱ्या अर्थानं जो मैदानावरती आपल्याला अनुभवायला मिळतोय. मुख्य कॉमेंटरी बॉक्सकडून खऱ्या अर्थानं गोलंदाजी होत असताना स्ट्रायकर एंडला जयेश उजव्या हाताने फलंदाजी करणारा बॅटर आहे. त्याच्या विरुद्ध दिशेनं वारा आहे. पाहूया वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनं कशा प्रकारे फटका खेळेल जयेश. बिग हिट केलाय चेंडू हवेत. यावेळेस फिल्डर डाऊन द बॉल टिपला जेल टेकन व्हेरी गुड कॅच. विकेटचं पतन फलंदाज जयेश पवार बाद. छत्त्या सहा धावा. वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनं फटका जरूर खेळला. चेंडूनं उंच घेतली लांबी थोडीशी कमी. हवेमध्ये चेंडू खऱ्या अर्थानं मुवमेंट घेत होता थोडीशी दिशा बदलत होता परंतु चांगलं जजमेंट त्या ठिकाणी फिल्डर ऋषिकेशचं पाहायला मिळालं. फिल्डर बाळा यांचं पाहायला मिळालं. मैदानाच्या आतमध्ये चांगला झेल कॅरी केला गेलाय. शेवटचा एक चेंडू सहा धावेंची गरज. लेफ्ट हँडर बॅटर मैदानाच्या आतमध्ये स्ट्राईक रेंडला आपल्याला मयूर पाहायला मिळतील. एक चेंडू सहा गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज निलेश गायकवाड. अफलातून दर्जेदार गोलंदाजी करत आहेत. इंटचा देखील त्यांना खऱ्या अर्थानं फायदा झालाय. अंतिम षटक मुख्य कॉमेंट्री बॉक्स इंटकडून त्यामुळे निश्चितच वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनं राईट हँडर बॅटरसाठी थोडंसं अवघड जरूर त्या ठिकाणी समीकरण होतं परंतु आता मात्र शेवटच्या बॉलवरती लेफ्ट हँडर बॅटर मैदानामध्ये इन होत आहेत. मयूर एक चेंडू आणि सहा धावा.
निलेश गायकवाड यांना एक चेंडू चांगला हाताळायचा आहे, मयूरला एक मोठा फटका खेळायचा आहे, गोलंदाज तयार। यावेळेस मैदानाशात मध्ये पुन्हा एकदा पंचांचा इशारा आलाय, टॉट बॉल आणि याचबरोबर सामना संपलाय। बाजी मारली होती मानदेवी क्रिकेट क्लब, माफ करा, रवी उर्फ बाळाभाऊ गायकवाड स्पोर्ट फाउंडेशन।